नमस्कार, सुजाता गांधी रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे। आज आपण बनवणार आहोत व्हेज मोमो। चला तर रेसिपीला सुरुवात करूया। व्हेज मोमोज बनवण्यासाठी मी इथे एक भांडं घेतलेलं आहे। एक बाउल मैदा घेतलेला आहे। इथं मैदा चाळून घ्यायचा, मीठ घालायचंय चवीनुसार, एक चमचा तेल घालून घेऊया, एक ग्लास कोमट पाणी घेतलंय। आता आपण हा मैदा मिक्स करून घेऊया। आता थोडं थोडं पाणी घालून आपण मैदा मळून घ्यायचा आहे। कोमट पाण्यामुळे आपला मैदा एकदम सॉफ्ट मळला जातो, जास्त पातळ पीठ नाही मळायचं। आता आपला मैदा मळून झालेला आहे, मऊ झालंय आपलं पीठ। थोडंसं तेल घालून अजून मऊ करून घेऊया। पोळपाट्यावरती मऊ करून घेऊया। याला असं मैद्याच्या पिठाला प्रेस करून मळून घ्यायचं। आता आपलं मोमो बनवण्यासाठीचं पीठ तयार झालेलं आहे। 20 मिनिटं रेस्ट द्यायची याला। आता आपण मोमोची फिलिंग बनवून घेऊया। कढई गरम करायला ठेवली आपण। कढईमध्ये 3 चमचे तेल घालून घेऊया। तेल आपलं गरम झालंय। यामध्ये आपण 1 चमचा बारीक केलेला लसूण घालायचा आहे, 1 चमचा बारीक केलेलं आलं, 2 चमचे बारीक केलेली हिरवी मिरची, पाऊण बाउल बारीक चिरलेला कांदा, आलं लसूण ब्राऊन झालं की कांदा घालून घ्यायचा आणि मीडियम ते फुल गॅसवरती कांदा आपल्याला हलकसं मऊ होऊ द्यायचं। कांदा टाकून 1-2 मिनिटं झालेत, जास्त मऊ नाही करायचं आपल्याला। 1 बाउल बारीक केलेला कोबी घालायचा आहे। कोबी चिरण्याआधी धुवून घ्यायचा आहे आणि असं हलवत राहायचंय। त्यामुळे काय होतं, भाज्यांमध्ये असलेला ओलावा कमी होतो आणि मोमोज छान होतात आपले। चवीपुरतं मीठ घालूया। कोबी शिजवताना धूर निघला पाहिजे कढईतनं। तुम्हाला लागलं तुम्ही यामध्ये गाजर ऍड करू शकता, कांद्याची पात सुद्धा ऍड करू शकता, ते ऑप्शनल आहे। आता यामध्ये आपण 2 चमचे सोया सॉस घालून घेऊया। 1 चमचा विनेगर घालून घ्यायचे। मी इथं प्लेन विनेगर घेतलेला आहे। यामध्ये आपण कॉर्नस्टार्च घालायचे, 1 चमचा कॉर्नफ्लोर आणि 2 चमचे पाणी मिक्स करून मी इथे कॉर्नस्टार्च बनवलाय, तो आपण घालून घेऊया। याने मोमोजच्या फिलिंगला पाणी सुटणार नाहीये। मिक्स करून घेऊया। आता यामध्ये आपण कोथिंबीर घालून घेऊया। मिक्स करून घेऊया। आता गॅस बंद करूया। आपली मोमोची फिलिंग तयार झालेली आहे। आता आपण याला थंड होऊ देऊया। थंड झाल्यानंतर आपण पुढची स्टेप करूया। मोमोची स्टफिंग आता तयार झालेली आहे, थंड झाली आहे। आता आपण मोमो बनवायला घेऊया। असं गोल करून घ्यायचंय। लाटून घ्यायचे, साईडला असं पातळ लाटून घ्यायचंय। तुम्हाला लागलं तर तुम्ही याला मैदा सुद्धा लावू शकता किंवा कॉर्नफ्लॉवर सुद्धा लावू शकता। अशा साईड पातळ करून घ्यायच्या। अशा पद्धतीने आपण पुऱ्या लाटून घ्यायच्या। आता आपण स्टफिंग भरून घेऊया। आता आपण मोमोचे सोपे आकार पाहूया।
स्टफिंग भरून घ्यायची यामध्ये. आणि असं दुमडून घ्यायचं. करंजी बनवतो ना आपण त्या टाईप दुमडून घेऊया. साईडने असं प्रेस करायचं. साईडला पाणी लावून घ्यायचं, त्यामुळे व्यवस्थित चिकटतात मोमो. आणि असं दुमडून घ्यायचं. ही साईड यावरती अशी दुसरी साईड लावून घ्यायची. पॅक करायचं. हे पहा, आपला एक शेप तयार झालेला आहे. स्टफिंग असं मधोमध भरून घ्यायचंय आणि असं दुमडायचं एक साईडने करंजी सारखं. अर्ध पॅक करायचं असं. पॅक करून घ्यायचं. आणि या साईडचं आहे ते असं वरच्या साईडला घ्यायचंय. असं मधोमध आलं पाहिजे. समोसाचा आकार येतो त्यामुळे असं पॅक करायचं. याच्या साईड व्यवस्थित पातळ लाटून घ्यायच्या, त्यामुळे त्या कच्च्या राहत नाही, शिजतात चांगल्या. स्टफिंग भरून घ्यायची. आणि अशा कळ्या एक साईडला घ्यायच्या. हा पण आपल्या ओळखीचा शेप आहे. जरासा मोदकासारखाच आहे हा शेप. असं बनवून घ्यायचंय. मस्त शेप झालाय. एक साईडने असं पॅक करायचंय आणि अशा कळ्या साईडला घ्यायच्या. आणि या साईडने असं वरच्या साईडला असं पॅक करायचं. पुन्हा या साईडला अशा कळ्या घ्यायच्या, साईडने पॅक करायचं. या साईडने पॅक करायचं. हा एक शेप तयार झालाय मैत्रिणींनो. अशा प्रकारे आपण सगळे मोमोज बनवून घेऊया. आता आपले सगळे मोमो तयार करून झालेले आहेत. आपण याला स्टीम करूया. आता आपण मोमोज इडली पात्रामध्ये स्टीम करून घेणार आहोत. तुमच्याकडे जर स्टीमर असेल तर तुम्ही स्टीमर वापरा, किंवा कोथिंबीर वड्या ज्याप्रमाणे आपण वाफवतो तसं तुम्ही वाफवून घेऊ शकता. इडली पात्रातल्या पाण्याला चांगली वाफ आलेली आहे. आपण यामध्ये मोमोज ठेवूया. इडली पात्राच्या भांड्यांना तेल लावलंय मी आणि त्यामध्ये मोमोज ठेवले. आता आपण हे वाफवून घेऊया. झाकण ठेवून द्यायचे. 10 ते 15 मिनिटं आपण स्टीम देऊया यांना. आता आपले मोमो तयार झालेत. आपण डिश मध्ये काढून घेऊया. आता आपले व्हेज मोमो तयार झालेले आहेत. रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा.